नमस्कार, मी आकाश नलावडे. श्रावणाच्या हिरव्या रंगात आपला आवाज आपली सखीच्या तसेच विरंगणा महिला विकास संस्था संयुक्त मंगळवारी खेळ व शारदीय भजन असा कार्यक्रम तळेगाव शहरात महिलांसाठी आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून नगरसेविका हेमलता खळदे, नगरसेविका वैशाली दाभाडे, मोहिनी बेगडे उपस्थित होत्या. त्याचबरोबर आपला आवाज आपली सखीच्या तळेगाव विभागीय प्रतिनिधी संगीता शेंडे, विरंगणा संस्थेच्या संचालक अध्यक्षा निलिमा दाभाडे, अध्यक्षा वीणा दाभाडे व सर्व सदस्य उपस्थित होत्या. प्रस्ताविक विरंगणा संस्थेच्या अध्यक्षा वीणा दाभाडे यांनी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी आलेल्या सर्व पाहुण्यांचे सत्कार करण्यात आले. आपला आवाज आपली सखीच्या तळेगाव दाभाडे विभागाच्या प्रतिनिधी संगीता शेंडे यांनी मनोगत व्यक्त केले व संस्कृती मंगळागौरी खेळ चिंचवड यांनी मंगळागौरीचे विविध खेळ सादर केले. त्याचबरोबर विरंगणा संस्थेच्या भजनी मंडळाने भजनाचा कार्यक्रम केला. त्याचबरोबर उखाण्यांच्या स्पर्धा व प्रश्न उत्तरांच्या स्पर्धा घेऊन नंबर काढण्यात आले. अशा प्रकारे श्रावण महिन्याचे खेळ खेळत सगळ्यांनी हा कार्यक्रम साजरा केला व आभार विरंगणा संस्थेच्या शैलेजा काळोखे यांनी मानले.